नमस्कार मित्रांनो, कल्पवृक्ष अकाउंटिंग अँड टॅक्स सोल्युशन्स या चॅनलमध्ये मी उदय, टॅक्स कन्सल्टंट आणि मोटिवेशनल स्पीकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या या क्लासमध्ये आपण शिकणार आहोत हाऊ टू डू ट्रान्झॅक्शन एंट्री ऑफ कॅश परचेस इन परचेस वाउचर. परचेस वाउचरमध्ये कॅश परचेसची एंट्री कशी करावी, हाऊ टू डू ट्रान्झॅक्शन एंट्री ऑफ क्रेडिट परचेस इन परचेस वाउचर, परचेस वाउचरमध्ये क्रेडिट परचेसची एंट्री कशी करावी, व सर्वात शेवटी हाऊ टू डू ट्रान्झॅक्शन एंट्री इन परचेस वाउचर विथ ॲटो GST कॅल्क्युलेशन्स. परचेस वाउचरमध्ये एंट्री करत असताना ॲटो GST कॅल्क्युलेशनचे सेटअप कसे करावे. तर टॅलीमध्ये कॅश परचेसची एंट्री करण्यासाठी मी इथे एक ट्रान्झॅक्शन तयार केलेलं आहे. ट्रान्झॅक्शन एंट्री फॉर कॅश परचेस, परचेस गुड्स फॉर कॅश. आपण राईस 50 किलो परचेस केलेला आहे 40 रुपये पर केजीने, आणि याची ट्रान्झॅक्शन एंट्री जी आहे ती अशी होणार आहे. परचेस अकाउंट डेबिट 2000 रुपये, इनपुट CGST अकाउंट 2.5% 50 रुपये, आणि इनपुट SGST अकाउंट 2.5% 50 रुपये, टू कॅश अकाउंट 2100. तर अशा पद्धतीने ही एंट्री होणार आहे जी आपल्याला टॅलीमध्ये करायची. तर मित्रांनो, कॅश परचेसची एंट्री टॅलीमध्ये करण्यासाठी सर्वप्रथम आपण या कंपनीमध्ये आलेलो आहोत. त्यानंतर इथं गेटवे ऑफ टॅलीच्या अंडर ट्रान्झॅक्शनचा जो ऑप्शन आहे त्यामध्ये अकाउंटिंग वाउचर्समध्ये आपल्याला जायचं आहे. अकाउंटिंग वाउचर्समध्ये आल्यानंतर राईट हँड साईडला परचेस किंवा F9 जिथं आपल्याला दिसतं तिथं क्लिक करायचं आहे, किंवा F9 प्रेस करून सुद्धा तुम्ही वाउचरमध्ये जाऊ शकता. परचेस वाउचरमध्ये आल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला डेट चेंज करायची आहे. जी पण इनवॉइसची डेट असेल ती डेट आपल्याला टाकायची आहे. मी आजची डेट टाकतोय. इथं इनवॉइस नंबर टाकायचा आहे. इथं डेटमध्ये काही चेंजेस करू शकता तुम्ही ॲज पर इनवॉइस. त्यानंतर इथं आपल्याला कॅश परचेस असल्यामुळं कॅश अकाउंट सिलेक्ट करायचं आहे. इथं या डिटेल्स ऑटोमॅटिकली येतील. त्यानंतर GST परचेस, कारण मी विदिन स्टेट परचेस करतोय म्हणून GST परचेस अकाउंट मी सिलेक्ट करतोय, आणि इथं मी टाकतो राईस 50 kg क्वांटिटी. त्यानंतर रेट टाकतो मी 40 रुपीज, आणि इथं मी GSTचा अकाउंट सिलेक्ट करतो. इनपुट CGST 2.5% आणि इनपुट SGST 2.5%. तर इथं आपण पाहू शकता की जे CGST आणि SGST अकाउंट सिलेक्ट केल्या गेल्या ऑटोमॅटिकली कॅल्क्युलेशन झालेलं आहे. तर त्यासाठी या 3 अकाउंटमध्ये मी प्रॉपर रेट जे आहे ते टाकलेला होता, त्यामुळे हे ऑटोमॅटिक कॅल्क्युलेशन जे आहे ते इथं झालेलं आहे. आपल्याला सुद्धा हे लेजर सेटअप जे आहे ते प्रॉपर करावं लागेल, तरच हे ऑटोमॅटिक इथं GSTची अमाऊंट येऊ शकते. तर अशा पद्धतीने मी एंट्री इथं सेव्ह करतोय. एंट्री सेव्ह केल्यानंतर पेज अप करून मी एंट्री जी आहे ती इथं पाहू शकतो. पुन्हा ही एंट्री जी आहे ती आपल्याला ॲज इनवॉइस दिसत आहे. ॲज वाउचर पाहण्यासाठी इथं हा ऑप्शन आहे. कंट्रोल V प्रेस करू शकता, कारण Vच्या खाली 2 लाईन्स आहेत. वरच्या काही शॉर्टकीजमध्ये आपण पाहू शकता की सिंगल लाईन जर असेल तर आपल्याला अल्टर पकडून ती की दाबायची आहे, आणि डबल लाईन असेल तर कंट्रोल पकडून आपल्याला ती की दाबायची आहे. तर ॲज वाउचर ही एंट्री अशी दिसते. जी जर्नल एंट्री आपण पाहिली होती त्या पद्धतीने ही एंट्री दिसत आहे. ॲज इनवॉइस जर पाहायचं असेल तर ही एंट्री अशी दिसते. तर अशा पद्धतीने ही कॅश परचेसची एंट्री आपली झालेली आहे. तर मित्रांनो, त्यानंतर क्रेडिट परचेसची एंट्री करण्यासाठी मी इथं एक ट्रान्झॅक्शन तयार केलं आहे. ट्रान्झॅक्शन एंट्री फॉर क्रेडिट परचेस, परचेस गुड्स फॉर क्रेडिट. मस्टर्ड ऑइल आपण परचेस केलेला आहे 100 लिटर ₹140 पर लिटर. तर याची ट्रान्झॅक्शन एंट्री किंवा जर्नल एंट्री कशी होणार आहे. परचेस अकाउंट डेबिट 14,000, इनपुट CGST 2.5% डेबिट 350, इनपुट SGST 2.5% 350, टू सेलर्स अकाउंट 14,700. तर अशा पद्धतीनं ही एंट्री आपल्याला आता टॅलीमध्ये करायची आहे. तर टॅलीमध्ये क्रेडिट परचेसची एंट्री करण्यासाठी सर्वप्रथम आपण अकाउंटिंग वाउचर्समध्ये जाऊया. त्यानंतर F9 प्रेस करून किंवा परचेसच्या या ऑप्शनला क्लिक करून तुम्ही परचेस वाउचरमध्ये जाऊ शकता. डेट टाकायची आपल्याला. मी डेट आजचीच टाकतोय पुन्हा. त्यानंतर इनवॉइस नंबर आपल्याला टाकायचा आहे, डेट टाकायची आहे. त्यानंतर मी लेजर सिलेक्ट करतोय ज्या सप्लायरकडून आपण परचेस केलेला आहे, विनोद इंडस्ट्रीज. हे डिटेल जे आहे ते ऑटोमॅटिकली फिलअप होतील. त्यानंतर मी इथे GST परचेसचा अकाउंट सिलेक्ट करतोय, कारण हे विदिन स्टेट परचेस आहे. मी मस्टर्ड ऑइल आयटम सिलेक्ट करतोय. इथे डिस्क्रिप्शनमध्ये काय टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. क्वांटिटी 100 लिटर्स @140 पर लिटर. त्यानंतर मी इथं इनपुट CGST अकाउंट सिलेक्ट करतोय, आणि इनपुट SGST सिलेक्ट करून मी ही एंट्री सेव्ह करतोय.
हे एंट्री आपल्याला पाहण्यासाठी पेज अप करू शकता तुम्ही आणि ॲज वाउचर पाहण्यासाठी कंट्रोल व्ही किंवा इथं क्लिक करून पाहू शकता. ही जशी जनरल एंट्री आपण केली होती तशीच ही एंट्री दिसत आहे. पुन्हा मी ॲज इनवाईस करतोय. तर यानंतर मित्रांनो क्रेडिट इंटरस्टेट परचेस म्हणजेच आउट ऑफ स्टेट ज्यावेळेला आपण परचेस करतो त्यासाठी एंट्री करण्यासाठी मी इथे एक ट्रान्झॅक्शन बनवलेलं आहे. परचेस गुड्स फॉर क्रेडिट जे पूर्वीचे ट्रान्झॅक्शन होतं तेच ट्रान्झॅक्शन आहे. मस्टर्ड ऑइल 100 लिटर्स ₹140 पर लिटर. तर ट्रान्झॅक्शन एंट्री कशी होईल? हे इंटरस्टेट परचेस आहे. परचेस अकाउंट डेबिट 14,000 इनपुट IGST 5% 700. तर इथं IGST येणार कारण हे आउट ऑफ स्टेट परचेस आहे. आणि टू सेलर्स अकाउंट 14,700. तर अशा पद्धतीने हे परचेसची एंट्री जी आहे ती आपल्याला टॅलीमध्ये करायची आहे. तर क्रेडिट परचेसची एंट्री करण्यासाठी तर क्रेडिट इंटरस्टेट परचेसची एंट्री करण्यासाठी आपल्याला अकाउंटिंग वाउचर्समध्ये यायचं आहे. त्यानंतर परचेस वाउचरमध्ये यायचं आहे. F9 प्रेस करून F2 करून डेट घालायची आपल्याला. पुन्हा मी आजचीच डेट घालतोय. त्यानंतर सप्लायर इनव्हॉइस नंबर आपण टाकू शकता. डेट टाकायची आहे. त्यानंतर मी इंटरस्टेट सप्लायरचं एक अकाउंट तयार केलं आहे मनोज ट्रेडर्स जो कर्नाटकचा आहे. आणि इथं फार ध्यानपूर्वक आपल्याला इंटरस्टेट परचेसचं लेजर सिलेक्ट करायचं आहे. मी इथं सिलेक्ट करतोय GST परचेस इंटरस्टेट 5%. इथं मी टाकतोय मस्टर्ड ऑइल आयटम. क्वांटिटी टाकतोय 100 लिटर्स. रेट ऑटोमॅटिकली आलेला आहे कारण मी पूर्वी एंट्री केलेली आहे. त्यानंतर मी इथं सिलेक्ट करतो इनपुट IGST 5%. तर इथं ऑटोमॅटिकली 700 कॅल्क्युलेट केलेलं आहे कारण हे 3 लेजरचे रेट मी प्रॉपरली दिलेले होते. तर अशा पद्धतीनं ही एंट्री मी सेव्ह करतोय. एंट्री पाहण्यासाठी पेज अप करून पाहू शकता. तर अशा पद्धतीने ही ॲज इनवाईस एंट्री दिसेल. ॲज वाउचर किंवा जर्नल एंट्री पाहण्यासाठी अशा पद्धतीनं हे पाहू शकता. कंट्रोल व्ही करून ॲज इनवाईस ही अशा पद्धतीनं दिसेल. तर एंट्री सेव्ह झालेली आहे. तर मित्रांनो यानंतर जसं मी माझ्या थंबनेलमध्ये टाकलं होतं की परचेस वाउचरमध्ये एंट्री करत असताना आपल्याला GSTचे कॅल्क्युलेशन किंवा GSTचे लेजर्स ऑटोमॅटिकली येण्यासाठी एक सेटिंग करावं लागेल. ते कसं करायचं आहे ते आता आपण पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला अकाउंट्स इन्फॉर्मेशनमध्ये जायचं आहे. वाउचर टाईप्समध्ये जायचं आहे आणि अल्टरमध्ये जायचं आहे. आणि त्यानंतर परचेस हा वाउचर सिलेक्ट करून यामध्ये यायचं आहे. सुरुवातीला काही चेंजेस करायचे नाही आहेत आपल्याला आणि डायरेक्टली नेम ऑफ क्लासमध्ये येऊन आपल्याला इथं क्लास तयार करायचे आहेत. त्यासाठी मी तयार करतोय परचेस GST 5%चा एक मी क्लास तयार करतोय. आणि यामध्ये इथं वरती जो एक टेबल ओपन झालेला आहे या टेबलमध्ये सुरुवातीला काही डिटेल्स टाकायचे नाहीत. डायरेक्टली डिफॉल्ट अकाउंटिंग अलोकेशन्समध्ये आपल्याला विदिन स्टेट परचेसचं लेजर सिलेक्ट करायचं आहे. इथं सेट अल्टर नो, पर्सेंटेज 100, ओव्हरराईड युझिंग आयटम नो. त्यानंतर इथं लेजर आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. इनपुट CGST 2.5%, रिमूव्ह इफ 0 यस करायचं आहे. इनपुट SGST 2.5%, रिमूव्ह F0 यस करायचं आहे. राऊंड ऑफ टाकायचं असेल तर टाकू शकता. ॲज टोटल राऊंडिंग, नॉर्मल राऊंडिंग, लिमिट 1 असं करून हे क्लास सिलेक्ट झालेला आहे. मी दुसरा एक क्लास इथं आउट ऑफ स्टेट परचेससाठी तयार करतोय. परचेस इंटरस्टेट GST 5%. तर अशा पद्धतीने सुरुवातीला काही टाकायचं नाही आहे. इथं मी लेजर सिलेक्ट करतोय GST परचेस इंटरस्टेटचं 100%. त्यानंतर इथं मी सिलेक्ट करतोय इनपुट IGST 5%. आणि त्यानंतर इथं राऊंड ऑफ टाकायचं असेल तर टाकू शकता. ॲज टोटल राऊंडिंग, नॉर्मल राऊंडिंग, लिमिट 1. तर अशा पद्धतीने करून हे दोन्ही क्लास आपल्याला सेव्ह करायचे आहेत. सेव्ह केल्यानंतर आपल्याला डायरेक्टली आता वाउचरमध्ये यायचं आहे. या परचेस वाउचरमध्ये आल्यानंतर आपण F9 प्रेस करून किंवा या ऑप्शनला क्लिक करून पाहू शकता की आता चेंजेस हे झालेले आहेत की वाउचर क्लास इथं तयार झाले आहेत. इथं वाउचर टाईप आलेला आहे परचेस आणि त्याच्या अंडर जे क्लास आहे ते क्लास सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन आहे. फर्स्ट मी क्लास सिलेक्ट करतोय परचेस GST 5% कारण विदिन स्टेटची मी एंट्री करतोय. हे सिलेक्ट केल्या गेल्या आपण पाहू शकता की इथं परचेस GST वाउचर ओपन झालेलं आहे आणि हे इनपुट CGST इनपुट SGST 2.5%चं दोन्ही लेजर आणि राऊंड ऑफ जे क्लासमध्ये आपण टाकलं होतं ते ऑटोमॅटिकली इथं आलेलं आहे. आपण एंट्री करून पाहूया. इथं मी इनव्हॉइस नंबर टाकतोय, डेट आलेली आहे. मी विदिन स्टेटचा एक सप्लायर सिलेक्ट करतोय, हे ऑटोमॅटिकली येईल. त्यानंतर मी इथं टाकतोय राईस. इथं टाकतोय मस्टर्ड ऑइल 100.
रेट ऑटोमॅटिकली येईल. आता आपण इथे पाहू शकता की इनपुट CGST आणि इनपुट SGSTचं काय झालेलं आहे, ऑटोमॅटिकली जे आलं होतं त्याचं कॅल्क्युलेशन सुद्धा ऑटोमॅटिकली झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं आपण GST क्लास बनवून किंवा परचेस GSTचा क्लास बनवून एंट्री करू शकताय, ज्यामुळे आपला टाइम आणि एफर्ट जे आहे ते दोन्हीही रिड्यूस होऊ शकतात. अशा पद्धतीने आपल्याला सेव्ह करायचं आहे. सेव्ह झालेली एंट्री पाहण्यासाठी पेज अप करून तुम्ही पाहू शकता. आता यानंतर मी दुसरी एंट्री करतोय, ती म्हणजे आउट ऑफ स्टेट परचेसची एंट्री. त्यासाठी मी परचेसवरती क्लिक करतोय आणि परचेस इंटरस्टेटमध्ये जातोय. केल्यानंतर आपण पाहू शकता इथं हा क्लास ओपन झालेला आहे, परचेस इंटरस्टेट GST 5%, आणि इथे इनपुट GST 5% आणि राऊंड ऑफचं दोन्हीही जे ते ऑप्शन इथं आलेले आहेत. इथं मी नंबर टाकतोय, डेट टाकतोय, मोनोज ट्रेडर सिलेक्ट करतोय, सप्लायर कर्नाटकचा आहे तो आउट ऑफ स्टेट. इथं मी टाकतोय मस्टर्ड ऑइल 100 लिटर्स, आणि इथं आपण पाहू शकता की GST जे आहे ते ऑटोमॅटिकली 700 इथं आलेलं आहे. एंटर करून तुम्ही ही एंट्री सेव्ह करू शकता. पेज अप करून पाहू शकता की ॲज वाउचर केल्यानंतर एंट्री अशी दिसेल आणि ॲज इनवाइस केल्यानंतर अशी दिसेल. तर अशा पद्धतीनं हे परचेसचं क्लास जो आहे तो आपण बनवून आपले टाईम आणि एफर्ट जे आहे ते रिड्यूस करू शकता. मित्रांनो, ज्या पण परचेसच्या एंट्रीज आपण आत्ता केलेल्या आहेत त्या पाहण्यासाठी आपल्याला डिस्प्लेमध्ये जायचं आहे, अकाउंट्स बुक्समध्ये, आणि त्यानंतर परचेस रजिस्टरमध्ये जाऊन आपण ह्या एंट्रीज पाहू शकता. इथे मंथ वाईज परचेसची डिटेल्स आहेत. त्यामध्ये नोव्हेंबरमध्ये आपण एंट्रीज केल्या होत्या. नोव्हेंबरचा मंथ ओपन करूया आपण. नोव्हेंबरमध्ये आपण ज्या एंट्रीज केल्या होत्या ती सर्व एंट्रीज इथे दिसत आहेत. एंट्रीज आपण इथून ओपन करू शकता, प्रिंटआउट काढू शकता, अशा पद्धतीने चेक करू शकता. तर मित्रांनो, आजच्या क्लासमध्ये आपण शिकलो की कसं आपण कॅश परचेसची एंट्री, क्रेडिट परचेसची एंट्री आणि क्रेडिट इंटरस्टेट परचेसची एंट्री परचेस वाउचरमध्ये करायची आहे. व त्याचबरोबर परचेस वाउचरमध्ये एंट्री करत असताना जर आपल्याला ऑटोमॅटिक GSTचे लेजर्स व GSTचे कॅल्क्युलेशन व्हायचं असेल तर त्यासाठी परचेस क्लास कसा तयार करावा हे सुद्धा आपण आज शिकलेलो आहोत. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, आणि आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी आणि त्याच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला जरूर प्रेस करा. आणि हे सर्व करणं आपल्यासाठी पूर्णपणे फ्री आहे. धन्यवाद. जय हिंद.